नमस्कार मित्रांनो, स्फेरिकल मिरर या पुढच्या भागामध्ये स्फेरिकल मिररच्या पुढच्या भागामध्ये आपण स्फेरिकल मिरर जे आहेत ते कसे ओळखायचे हे आपण बघणार आहोत. ते स्फेरिकल मिरर्स हे आपण कसे ओळखू शकतो हे आपण बघणार आहोत. त्याकरता एक सोपा प्रयोग ॲक्टिव्हिटी आपल्याला आपल्या पुस्तकामध्ये दिलेली आहे. ती ॲक्टिव्हिटी आपण पाहूया. सोपी ॲक्टिव्हिटी आहे. आपल्याला 5 मॅचस्टिक लागणार आहेत. टेक 5 स्टिक्स फ्रॉम मॅचस्टिक. काडीपेटीच्या काड्या किंवा आगकाठीच्या काड्या आपल्याला लागणार आहेत. 5 प्रकारचे लागणार आहेत. आणि अरेंज देम सो दॅट देअर हेड्स कम टुगेदर ॲट अ पॉईंट. त्याचे हेड्स जे आहेत ते एकत्र येतील अशा पद्धतीने आपण जोडणार आहोत. इन दिस अरेंजमेंट द हेड्स of the matchsticks are said to be converged. कन्वर्जचा अर्थ आपण सोप्या मराठीत घेऊया. एकत्रित आले आहेत, एका बिंदूमध्ये एकत्रित आहेत असं आपल्या लक्षात येईल. या ठिकाणी ही पहिली अरेंजमेंट आपल्याला दिसते, कन्वर्जन्स. कन्वर्ज्ड असं लिहून ठेवतो मी इथे. अँड नाव अरेंज द मॅचस्टिक. सेकंड बी ॲक्टिव्हिटीमध्ये, सो दॅट देअर अनकोटेड एंड्स आर टुगेदर ॲट अ पॉईंट. इथे आपल्याला दिसते एका पॉईंटमध्ये हे अनकोटेड जे आहेत एंड्स आपण एकत्र केलेले आहेत. त्यामुळे काय झाले, द हेड्स आर स्प्रेड अपार्ट. त्याचे हेड्स जे आहेत ते सगळे एका बाजूला स्प्रेड झालेले आहेत, विखुरलेले आहेत. सो इन दिस अरेंजमेंट हेड्स आर डायव्हर्ज्ड फ्रॉम वन पॉईंट. सो इथे काय झालेले आहेत, हेड्स डायव्हर्ज्ड झालेले आहेत म्हणजे विखुरले गेलेत असं आपण म्हणू शकतो. कन्वर्ज एकत्रित आलेले आहेत, डायव्हर्जिंग विखुरले आहेत, पसरले आहेत असं आपण म्हणू शकतो सोप्या मराठी भाषेमध्ये. सायंटिफिक लँग्वेज नाही आहे, सोपी मराठी भाषा. मग आता याच प्रकारे आपल्या लक्षात येईल की कॉन्केव्ह मिरर जो आहे, अ कॉन्केव्ह मिरर इज ऑल्सो कॉल्ड अ फोकसिंग मिरर. फोकसिंग मिरर असं त्याला म्हणतात का? बिकॉज द पॅरलल रेज गेट्स फोकस्ड आफ्टर रिफ्लेक्शन इन दिस मिरर. फिगर ए मध्ये आपण जे बघितलेलं आहे की सगळे रेज आहेत, पॅरल रेज जे आहेत ते एका बिंदूमध्ये एकत्र येतात, फोकस्ड होतात, म्हणून त्याला कॉन्केव्ह मिरर जो आहे त्याला फोकसिंग मिरर असं देखील म्हटलं जातं. The size of the image produced by these mirrors can be larger or smaller than the object depending upon the distance of the object from the mirror. आता या मिररमध्ये दिसणारी जी काही इमेज असेल, ऑब्जेक्टची इमेज, वस्तूची प्रतिमा, ही लहान पण असू शकते किंवा मोठी सुद्धा असू शकते, डिपेंडिंग ऑन द डिस्टन्स ऑफ द ऑब्जेक्ट फ्रॉम द मिरर. आरशापासून त्या ऑब्जेक्टचं डिस्टन्स किती आहे यावर ते अवलंबून आहे हे आपण लक्षात घेऊ शकतो या ठिकाणी. ठीक आहे. आता कॉन्व्हेक्स मिरर बघा. कॉन्व्हेक्स मिररमध्ये आपल्याला लक्षात येईल त्याला डिस्पर्सिंग मिरर असं सुद्धा म्हणतात. कारण किरण जे आहेत ते त्याच्यावर आदळल्यानंतर किरण हे दूर जातात, एकमेकांपासून दूर जातात, पॅरल राहत नाहीत किंवा एका बिंदूमध्ये एकत्र येत नाहीत. सो दिस इज बिकॉज द पॅरलल इन्सिडेंट रेज गेट डिस्पर्स्ड आफ्टर रिफ्लेक्शन. रिफ्लेक्शन नंतर इन्सिडेंट रे जे असतात ते रिफ्लेक्ट होतात आणि डायव्हर्ज होतात, म्हणजे एकमेकांपासून दूर जातात, विखुरले जातात, म्हणून त्याला डिस्पर्सिंग मिरर असं देखील म्हटलेलं आहे. आता या मिररमध्ये जी इमेजची साईज तयार होते ती कशी असते बघूया आपण. द साईज ऑफ द इमेजेस प्रोड्यूस्ड बाय these mirrors is always smaller. लक्षात घ्या, ऑलवेज स्मॉलर दॅन द साईज ऑफ द ऑब्जेक्ट. म्हणजे कॉन्व्हेक्स मिररमध्ये जी काही इमेज
प्रतिमा जी तयार होते त्या इमेजचा आकार जो आहे, साईज जो आहे, तो साईज नेहमी कमी असतो ऑब्जेक्टपेक्षा, साईज ऑफ द ऑब्जेक्टपेक्षा, हे लक्षात घ्या. नाउ हाऊ विल यू फाइंड आउट इफ द मिरर इज कॉन्केव्ह ऑर कॉन्व्हेक्स? आपल्या हातामध्ये एखादा मिरर दिलेला आहे, तो आपण कॉन्केव्ह आहे की कॉन्व्हेक्स आहे हे आपण कसे ओळखणार? तर त्याच्याकरता काही उदाहरणं आपल्याला दिलेली आहेत. द स्फेरिकल मिरर विच इज यूज फॉर शेविंग. शेविंग म्हणजे दाढी करणे, दाढी करण्याकरता जो मिरर वापरतात तो कॉन्केव्ह मिरर आहे. वेन हेल्ड क्लोज टू द फेस इट गिव्स व्हर्टिकल अँड लार्जर इमेज ऑफ द फेस. म्हणजे बघा की कॉन्केव्ह मिरर जे असेल ते आपण चेहऱ्याचा जवळ धरला तर आपल्याला काय मिळेल? लार्जर इमेज मिळेल आणि व्हर्टिकल इमेज मिळेल. इफ द सेम मिरर इज टेकन फार्दर अवे फ्रॉम द फेस आणि आपल्या चेहऱ्यापासून दूर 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 नेला समजा तो, द इमेज गेट स्मॉलर अँड स्मॉलर. तर इमेज हळूहळू लहान लहान होत जाते. चेहऱ्याजवळ धरली तर इमेज मोठी आणि चेहऱ्यापासून लांब लांब धरली तर चेहऱ्याची इमेज काय होईल? लहान लहान होत जाईल. सो दिस इज अ कॉन्केव्ह मिरर. म्हणजे आपण आपल्या चेहऱ्यासमोर धरून आपण कल्पना करू शकतो किंवा सांगू शकतो की मिरर कोणत्या प्रकारचा आहे. विच टाईप ऑफ मिरर इट इज, वी कॅन टेल देम बाय दिस एक्सपेरिमेंट. नाव secondly, the mirror used in cars and motorbikes are convex mirrors. Now in these mirrors the image of the face is erect म्हणजे सरळ आपल्याला दिसते, उभी दिसते. अँड स्मॉलर, इरेक्ट अँड स्मॉलर. इमेज कशी दिसते? इरेक्ट अँड स्मॉलर, सरळ उभी अशी दिसते आणि स्मॉलर दिसते. अँड इट रिमेन्स इरेक्ट बट बिकम स्मॉलर अँड स्मॉलर. ती इमेज जी आहे ती उभीच राहते पण काय होते? स्मॉलर अँड स्मॉलर होत जाते. when the mirror is taken away from the face. ठीक आहे. म्हणजे चेहऱ्याच्या जवळ जरी आपण धरली तरी इमेज स्मॉलरच आहे. चेहऱ्यापासून दूर दूर धरली तरी इमेज जी आहे ती स्मॉलर अँड स्मॉलर, लहान लहान होत जाणार आहे. ठीक आहे. म्हणजे हा झाला कॉन्व्हेक्स मिरर. लक्षात घ्या, चेहऱ्याजवळ सुद्धा लहान आणि लांब लांब धरला तरी लहानच. ॲज अ रिझल्ट वी कॅन सी द इमेजेस ऑफ सराउंडिंग्ज ऑल्सो इन द मिरर. याचा परिणाम असा होतो की आपल्याला आपल्या त्या मिररच्या समोरच्या बाजूला असलेल्या आजूबाजूच्या वस्तू या त्या मिररमध्ये आपल्याला दिसू शकतात. दस वी कॅन डिटरमिन द नेचर ऑफ द मिरर बाय स्टडिंग द इमेजेस प्रोड्यूस्ड बाय देम. अशा पद्धतीने आपण या मिररचा अभ्यास करू शकतो. त्याने तयार होणाऱ्या इमेजेसच्या अभ्यासावरून आपण मिरर कोणता आहे ते सांगू शकतो. त्यामुळे दोन उदाहरणं आपण बघितली. याच्यामध्ये आपल्याला परीक्षेला एक्झामला येऊ शकेल की शेविंगसाठी वापरला जाणारा शेविंगसाठी वापरला जाणारा मिरर कोणता आहे, तर तो कॉन्केव्ह मिरर आहे. लक्षात ठेवा. चेहऱ्याजवळ आणला की चेहरा मोठा दिसणारे, इरेक्ट दिसणारे, म्हणजे व्हर्टिकल दिसणारे, इरेक्टपेक्षा व्हर्टिकल दिसणारे. आणि कार, मोटरबाईक यांच्या बाजूला लावलेले जे मिरर्स असतात, आरसे जे असतात ते स्फेरिकल मिरर असतात. मागे येणारं वाहन जे आहे ते त्याच्यामध्ये दिसू शकतं. छोट्या आकारात दिसतं पण मागची वाहनं सगळी आपल्याला दिसतात. तर तो कॉन्व्हेक्स मिरर असतो, हे लक्षात घ्या. Now next part, when the light rays coming from an object enter our eyes, we can see the object because while passing through the lenses in our eyes, the rays converge and the image of the object forms on retina of our eye. आपल्या नेत्राचा, डोळ्याचा जर आपण अभ्यास केला तर आपल्या डोळ्याच्या आतमध्ये रेटिना नावाचा पडदा आहे, स्क्रीन आहे, त्यावर इमेज तयार होते.
वस्तूपासून रिफ्लेक्ट झालेले रेज आपल्या डोळ्यांमध्ये प्रवेश करतात आणि लेन्समुळे कन्व्हर्ज होतात एका पॉईंटमध्ये आणि आपल्या त्या रेटिनावर म्हणजे डोळ्याचा जो पडदा असतो त्या पडद्यावर आतील भागामध्ये रेटिनावर इमेज तयार होते. दिस इमेज फॉर्म बाय लाईट रेज ॲक्च्युअली कन्व्हर्जिंग ॲट अ पॉईंट. बघा आता ही जी इमेज तयार होते, आपण काय समोर बघितले, फळा बघितलेला आहे, कार बघितली, रेल्वे बघितली, जी काही चित्र बघितले त्याची इमेज रेज जे आहेत लाईट रेज एका पॉईंटमध्ये कन्व्हर्ज होतात, एकत्रित येतात, त्यामुळे ती इमेज तयार होते. ही इमेज जी आहे ती रिअल इमेज आहे. का रिअल इमेज आहे तर आपल्या स्क्रीनवर डोळ्याच्या आतमध्ये असलेल्या रेटिनावर रेटिना ॲक्ट्स ॲज अ स्क्रीन. सो ऑन दॅट स्क्रीन वी कॅन गेट द इमेज, म्हणून आपल्याला ती म्हणता येईल की रिअल इमेज आहे. सो अ रिअल इमेज कॅन बी ऑब्टेन ऑन स्क्रीन. बघा रिअल इमेज का म्हणायचं तर रिअल इमेज आपल्याला स्क्रीनवर घेता येते, स्क्रीनवर दिसते, म्हणून त्याला रिअल इमेज असं म्हणायचं आहे. तर आपल्या डोळ्याचे लेन्सेस हे सुद्धा स्फेरिकल मिररसारखेच काम करतात, हे आपल्या लक्षात येईल. कॉन्केव्ह मिररची आपल्याला एक एक्झाम्पल दिलेलं आहे. द इमेज प्रोड्यूस बाय प्लेन मिरर इज व्हर्च्युअल इमेज. लक्षात घ्या, प्लेन मिरर जो आहे, प्लेन मिरर सपाट आरसा, सपाट जो आरसा आहे त्या सपाट आरसा जो आहे त्याच्यामधून त्या आभासी प्रतिमा असते, व्हर्च्युअल इमेज असते. दिस इमेज इज प्रोड्यूस ॲट अ पॉईंट फ्रॉम विच द रिफ्लेक्टेड लाईट rays appear to diverge. So this image cannot be obtained on the screen as the ray actually meet there. Rays do not meet actually there. त्यामुळे ती प्रतिमा पडद्यावर घेता येत नाही. पण स्फेरिकल मिररचं आपण बघूया. वेन लाईट रेज कलेक्ट ॲट अ पॉईंट आफ्टर रिफ्लेक्शन, रिफ्लेक्ट झाल्यानंतर रेज जे आहेत ते एका सिंगल पॉईंटमध्ये एकत्र येतात, तर स्फेरिकल मिररपासून येणारे लाईट्स दे आर सेड टू बी कन्वर्ज देअर. या ठिकाणी जो फिगर ए आपल्याला दाखवलेले आहे, फिगर एमध्ये कॉन्केव्ह मिरर आहे. हे जे पॅरलल रेज, इन्सिडेंट रेज आहेत हे सगळे, आणि हे इन्सिडेंट रेज जे आहेत ते आपल्याला काय दिसत आहेत आफ्टर रिफ्लेक्टिंग. बघा इथं ते आढळलेले आहेत, आरशावर आढळले आहेत आणि रिफ्लेक्ट झालेले आहेत. तर आफ्टर रिफ्लेक्टिंग व्हॉट हॅपन, दे कन्वर्ज ॲट दिस पॉईंट, पॉईंट एफ. एका पॉईंटमध्ये ते कन्वर्ज झालेत, एकत्र आलेत असं आपल्याला वाटतं, लक्षात घ्या. सो पी इज द पोल, एफ इज द प्रिन्सिपल फोकस. पोल आणि प्रिन्सिपल फोकसमधलं अंतर जे आहे ते फोकल लेंथ असं त्याला आपण म्हणत असतो, हे लक्षात घ्या. ती फोकल लेंथ आपल्याला काढता येते. वेन वी वॉन्ट टू ब्रिंग लाईट रेज टुगेदर, ज्यावेळेला आपल्याला लाईट रेज जे आहेत ते एकत्र आणायचे, टुगेदर आणायचे, अ कन्व्हर्जिंग लाईट बीम इज यूज्ड. आता हे कुठे कुठे वापरतात तर डॉक्टर्स यूज सच बीम टू कन्वर्ज लाईट ऑन टूथ, एअर, नोज एटसेट्रा. समजा तुम्ही कानाच्या डॉक्टरांकडे गेलात, दातांच्या डॉक्टरांकडे गेलात, कान नाक घसा या डॉक्टरांकडे गेलात, तर त्यांच्याकडे जे लाईट असतो तो तोंड आपल्याला उघडायला सांगून आपले दात बघतात किंवा कान बघतात. तर तो लाईट जो आहे ते लाईट रेज जे आहेत ते एका पॉईंटमध्ये एकत्र येणार आहे, म्हणजे कन्व्हर्जिंग होतात. असा मिरर त्या ठिकाणी म्हणजे कॉन्केव्ह मिरर त्या ठिकाणी वापरलेला असतो, हे लक्षात घ्या. इक्विपमेंट्स युजिंग सोलार एनर्जी ऑल्सो युजिंग कन्व्हर्जिंग लाईट. कन्व्हर्जिंग लाईटच तिथे सोलर एनर्जीमध्ये वापरला जातो, हेही आपल्या लक्षात येईल. कारण एकत्र लाईट आल्याशिवाय तिथे एनर्जी तयार होणार नाही आहे. किंवा जे भांडं आपलं कुकरचं भांडं ठेवलेलं आहे आपण त्याच्या आतमध्ये, त्या भांड्यामध्ये काही आपण अन्न शिजवणार आहोत सोलर कुकरमध्ये, तर तिथे हीट तयार व्हायला पाहिजे आणि ती हीट लाईटमुळे तयार होईल. पण लाईट एकत्र आले, कन्व्हर्जिंग झाले तर हीट तयार होईल. ठीक आहे, नेक्स्ट पार्ट आपण बघूया, बी पार्ट आपण बघूया. बी फिगर आपल्याला दिलेली आहे. वेन लाईट रेज स्टार्टिंग फ्रॉम अ पॉईंट spread out after reflection by spherical mirror, the light is said to be have diverged.
बघा आता हा कॉन्व्हेक्स मिरर आहे. या कॉन्व्हेक्स मिररमध्ये इन्सिडेंट रेज जे आहेत ते पॅरलल रेज सगळे आहेत. दिसेल आपल्याला इथे आपण खुणा आपण करत आहोत. बट आफ्टर रिफ्लेक्शन काय दिसते आपल्याला? आपल्याला असं दिसेल की या एफमधून असं भासेल आपल्याला. इट सीम्स दॅट all these rays parallel to the parallel light rays which are parallel, they diverge their direction from one point. So from one point they are diverging. So here we get one point, but that one point is not in front of the mirror, it is behind the mirror. So this is P, pole of the mirror, and this is the F, where it seems that all the points get together. So this length is called as a focal length. Distance PF is called a focal length. Now when we want light rays to spread out from a source, a diverging beam is used, as for example in street lamp. Okay. सो स्ट्रीट लॅम्प जे आहेत, रस्त्यावर लागणारे दिवे जे आहेत ते उंचावर लागलेले असतात, पण त्यांचा प्रकाश जो आहे तो खूप मोठा एरिया कव्हर करतो. म्हणजे आपल्याला तो लाईट जो आहे तो स्प्रेड करायचा आहे. तो लाईट जर स्प्रेड करायचा असेल तर त्याच्या आतमध्ये असणारा मिरर जो आहे तो आपण कोणता वापरणार आहोत? तर कॉन्व्हेक्स मिरर हा वापरला जातो. जेणेकरून त्या मिररवर जर लाईट पडला तर लाईट काय होईल? पसरेल आणि फार मोठा एरिया तो कव्हर करेल, प्रकाश पडेल. तर अशा पद्धतीने स्ट्रीट लॅम्प हे एक एक्झाम्पल आहे जिथे कॉन्व्हेक्स मिरर वापरले जातात असं आपल्या लक्षात येईल. त्याचप्रमाणे आपल्या गाड्यांचे हेडलाईट्स जे असतात, पुढे असणारे मोटरसायकल असेल किंवा कार असतील यांच्या पुढे असणारे दिवे जे असतील ते सुद्धा लॅम्प असतात, ते कॉन्व्हेक्स मिरर त्याला वापरलेला असतो. ओके. सो डायव्हर्जिंग बीम कुठे वापरतात आणि कन्व्हर्जिंग पॉईंट ऑफ द लाईट कुठे वापरतात हे आपण बघितलं. Next part we take here, uses of concave mirror. Now we know that at the barber shop, dental hospital, the concave mirror is used, means where the light converge in one point. So if the object is placed between the pole and the focus of the mirror, an erect, virtual and magnified image is obtained. So therefore, barber shop, dental hospital, concave mirror is used. Secondly, torch, headlamps of vehicles. The source of light is kept at a focus at the mirror, thus the parallel beam of the light obtained. So when parallel beam is needed, then concave mirror is used. Next, floodlights. The source of light is placed a little beyond the center of the curvature of the mirror. This gives a bright beam of light. Then various equipments using solar energy, sun rays reflected by the concave mirror come together in the focal plane. And in that focal plane, if you place the pots in a solar cooker, then the food between in them would become hot and cooked. Next part is there, uses of convex mirror. Mirrors on the sides of the car are convex mirror, and big convex mirror are fitted at the gate and in square, so that the vehicles on the other road would be visible to the vehicles coming from the right angled road or square road. So this is the uses of the convex mirror. Okay, so this is the idea about the convex mirror and concave mirror, how to use it, how to detect which kind of mirror it is. Next part, every mirror has some power. So the power of the mirror we can find by the mirror formula. So what is this mirror formula?
we just get this by taking some concepts. According to Cartesian sign convention, the pole of the mirror is taken as origin. The pole of the mirror is taken as origin. You may learn the graph paper, x-axis, y-axis. Horizontal axis is x-axis. From that pole, we just draw a line. Principal axis is called as the x-axis of the Cartesian plane. Now, y-axis, it is a perpendicular from the pole to the mirror, okay? To the principal axis, it is perpendicular. Y-axis is perpendicular. Now, the principal axis is taken as x-axis of the frame of reference. Then the sign conventions are as follows. So which kind of signs we use? कोणत्या signs, चिन्ह, निगेटिव्ह चिन्ह आणि पॉझिटिव्ह चिन्हे ते कुठे कुठे वापरतात हे आपण बघूया. Number 1, the object is always kept on the left of the mirror. ऑब्जेक्ट जे ते मिररच्या डावीकडे ठेवायचे, लेफ्ट साइड आणि राईट साइड लक्षात ठेवा. तो ऑब्जेक्ट ठेवताना लेफ्ट साइडला ठेवायचे. ऑल डिस्टन्सेस पॅरलल टू द प्रिन्सिपल ॲक्सिस आर मेजर्ड फ्रॉम द पोल ऑफ द मिरर. जे काही डिस्टन्स असेल ते या पी पासून म्हणजे पोलपासून घेतलं जातं आहे. आपल्याला माहिती आहे. समजा इथे आपण ऑब्जेक्ट ठेवलेलं आहे, मेणबत्ती ठेवलेली आहे ऑब्जेक्ट, तर ते लेफ्टला ठेवायचं आहे. त्याचं डिस्टन्स जे आहे ते पी पासून डिस्टन्स ऑब्जेक्टचं मोजायचं आहे. प्रयोग करताना आपल्याला या सगळ्या माहितीचा उपयोग होतो. डिस्टन्स जे आहे ते अर्थातच निगेटिव्ह घेतलं जातं, कारण डावीकडचं मेजरमेंट निगेटिव्ह आहे. एक्स ॲक्सिसवरचं उजवीकडचं पीच्या उजवीकडे आहे ते पॉझिटिव्ह घेतलं जातं. ऑल द डिस्टन्सेस मेजर्ड टुवर्ड्स द राईट ऑफ द पोल आर टेकन टू पॉझिटिव्ह, while those measured towards the left are taken negative. डावीकडचं लेफ्ट साईड आहे तिथे मायनस साईन घेतलं जातं, राईटकडे मात्र पॉझिटिव्ह डिस्टन्स घेतलं जातं. डिस्टन्सेस मेजर्ड व्हर्टिकली अपवर्ड. बघा, वाय ॲक्सिसवर समजा प्रिन्सिपल ॲक्सिसपासून वरच्या बाजूला जर मोजायचं असेल तर ते पॉझिटिव्ह डिस्टन्स घेतलं जातं. म्हणजे बघा या ठिकाणी या पोलपासून वर वायपर्यंत आपल्याला डिस्टन्स घ्यायचं आहे, तर ते डिस्टन्सेस जे आहेत ते पॉझिटिव्ह घेतले जातील. अपवर्ड, इथे मी शब्द लिहून ठेवतो, अपवर्ड डिस्टन्सेस पॉझिटिव्ह आहेत, लक्षात घ्या. आणि डाऊनवर्ड जे आहेत डिस्टन्सेस, पुढचा पॉईंट बघूया आपण, वाचूया आणि मग ठरवूया. डिस्टन्सेस मेजर व्हर्टिकली डाऊनवर्ड्स फ्रॉम द प्रिन्सिपल ॲक्सिस आर टेकन टू बी निगेटिव्ह. आडवा जो आहे तो प्रिन्सिपल ॲक्सिस आहे, त्यापासून पोल आपण दाखवलेला आहे, त्या पोलपासून खाली डिस्टन्स, प्रिन्सिपल ॲक्सिसपासून खाली डिस्टन्स घ्यायचे असतील डाऊनवर्ड्स, व्हर्टिकली डाऊनवर्ड्स डिस्टन्स आहेत, तर ती निगेटिव्ह घेतली जातात, हे लक्षात ठेवा. म्हणजे उजवीकडे प्रिन्सिपल ॲक्सिसचा विचार केला, प्रिन्सिपल ॲक्सिस हॉरिझॉन्टल आहे, आडवा आहे, तर पी पासून उजवीकडे प्रिन्सिपल ॲक्सिसवरची किंवा वाय ॲक्सिसपासून उजवीकडे जे आहेत डिस्टन्सेस ते पॉझिटिव्ह, डावीकडे निगेटिव्ह. हे झालं डावीकडे उजवीकडे. आणि प्रिन्सिपल ॲक्सिसपासून वर आणि खाली अशी डिस्टन्स घ्यायची असतील तर वर डिस्टन्स जे आहेत ते पॉझिटिव्ह घेतले जातात आणि खाली डिस्टन्स घ्यायचं असेल तर ते निगेटिव्ह घेतलं जातं. ग्राफ पेपर प्रमाणेच सगळं आहे. इट इज लाईक अ ग्राफ पेपर. इट इज अ कार्टेशियन प्लेन and Cartesian plane is used in a graph paper also. Next point, fifth point, the focal length of the concave mirror is negative, while that of convex mirror is positive. Focal length म्हटलं आपण तर लक्षात घ्या, हा कॉन्केव्ह मिरर आपण दाखवलेला आहे, शायनिंग सरफेस कर्व इनर आहे. तर जे रेज जे येणार आहेत, पॅरलल रेज जे आहेत ते रेज या ठिकाणी येऊन आपण लक्षात घ्या, प्रिन्सिपल फोकस समजा, तर रेज आल्यानंतर एका पॉईंटमध्ये मिळणार आहेत तिथे. तर हा जो पॉईंट आहे हा लेफ्ट साईडला आहे आणि लेफ्ट साईड ही निगेटिव्ह साईन आहे. त्यामुळे फोकल लेंथ जो आहे एफ जो फोकस आहे आणि हा पी आहे, पी एफ डिस्टन्स म्हणजे फोकल लेंथ,
ही डावीकडे आलेली आहे, त्यामुळे ती डावीकडे आल्यामुळे निगेटिव्ह घेतली जाते, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. त्यामुळे कॉन्केव्ह मिररमध्ये फोकल लेंथ निगेटिव्ह असते, हे आपण लक्षात घेऊया. कॉन्व्हेक्स मिररमध्ये काय असेल तर कॉन्व्हेक्स मिररमध्ये हा बाहेरचा पार्ट जो आहे कॉन्व्हेक्स मिररचा कड आउटवर्ड असं त्याला म्हणूया आपण, तो पार्ट जो आहे तो रिफ्लेक्टिंग पार्ट आहे. त्यामुळे पॅरलल रेज हे इथे आल्यानंतर या पद्धतीने डायव्हर्ज होणार आहेत. इथून ते डायव्हर्ज होतील आणि आपल्याला असं वाटेल की ते एका पॉईंटमधून डायव्हर्ज झालेले आहेत, या पॉईंटमधून एफ. मग हा पॉईंट कुठे आहे? राईट हँड साईडला आहे. प्रिन्सिपल फोकस जो आहे प्रिन्सिपल फोकस हा राईट हँड साईडला आलेला आहे. पी पासून पोलपासून उजवीकडे आलेला आहे राईट हँड साईडला. मग ही जी फोकल लेंथ आहे पी एफ फोकल लेंथ आहे ती पॉझिटिव्ह घेतली जाते, ही लक्षात घ्या. त्यामुळे ग्राफ पेपर डोळ्यासमोर आणला तर आपल्याला लगेच लक्षात येईल. इट इज व्हेरी इझी टू रिमेंबर. इफ यू रिमेंबर द ग्राफ पेपर and XY axis and their measurements, sign convention, then you may also get the idea about the sign conventions of spherical mirror also. Now mirror formula, we get and correct values of distances by using Cartesian sign convention. The object distance u is the distance of the object from the pole, while the image distance, we name it as v, is the distance of the image from pole. Now the relationship between the object distance and the image distance and the focal length f is called as mirror formula. So this is called as the mirror formula. So what is that this mirror formula? So it is given to you 1 upon v plus 1 upon v plus 1 upon u is equal to 1 upon f. That is called as mirror formula. This is mirror formula. V means distance of image. U means object distance, image distance plus object distance, and the reciprocal of that we have to take on. Then we get the reciprocal of focal length also. And this formula is valid for all spherical mirrors for all position of the object under all circumstances. So this is true formula we say. Now by using this formula, we can get the magnification due to spherical mirror. As we see that the image is becomes larger and larger, image becomes smaller and smaller. So this is called magnification. In Marathi it is called Vishalan. Marathi Vishalan असं म्हणतात. Magnification due to spherical mirror is given by ratio of the height of the image h2 to the height of the object h1. So magnification is equal to, magnification name is m letter is used. Magnification m is equal to height of the image. Just remember, height of the image is in numerator to the height of the object, height of the object in the denominator. So h2 upon h1, that is the formula for the magnification of the spherical mirror. So from this it can show that if we take that m is equal to minus v upon u. From this it can show that m is equal to minus v upon u. If height is not given to you, height of the image and height of the object, then we can
obtain the distance. From the distance also we can find the magnification. Distance of image upon distance of object. As object is always kept above the principal axis, its height is always taken to be positive. ऑब्जेक्टची हाईट आहे ती नेहमी पॉझिटिव्ह असते, प्रिन्सिपल ॲक्सिसच्या वर आपण ठेवत असतो, हे लक्षात घ्या. फॉर virtual images the height is positive, while for virtual images height is positive, and for real images the height is negative. As the object is kept on the left of the mirror, the distance u is always negative. Distance u is always negative because it is kept in left of the mirror. मिररच्या पासून डावीकडे ऑब्जेक्ट ठेवला जातं आणि आपल्याला माहिती आहे प्रिन्सिपल ॲक्सिसच्या डावीकडची बाजू ही निगेटिव्ह साईनची बाजू आहे. साईन कन्व्हेन्शन प्रमाणे निगेटिव्ह साईन हे आपण त्याला देत असतो. तर अशा पद्धतीने आपण फॉर्म्युला आणि मॅग्निफिकेशन दोन्ही शिकलेलो आहोत. ओके, चला पुढे जाऊया आपण. We have some solved examples over here. काही सोडवलेले examples आहेत ते आपण घेऊया. राजश्री wants to get inverted image. What image she want to get? Inverted image of a height 5 centimeter of an object kept at a distance, object distance 30 centimeter from the concave mirror. The focal length of the mirror is 10 centimeter. At what distance from the mirror should she place the screen? स्क्रीन कुठे ठेवायचा की जेणेकरून तिला इमेज जी आहे ती इन्व्हर्टेड इमेज मिळेल. फर्स्ट क्वेश्चन. सेकंड क्वेश्चन, व्हॉट विल बी द टाईप ऑफ इमेज? टाईप ऑफ इमेज काय असेल आणि हाईट ऑफ द ऑब्जेक्ट काय असेल असं विचारले आपल्याला. ती 3 क्वेश्चन्स आर आस्क्ड यू. फोकल लेंथ एफ, फोकल लेंथ जी आहे ती कॉन्केव्ह मिररची फोकल लेंथ आहे. डावीकडे सगळे रेज कन्वर्ज होतात, डावीकडे म्हणजे ती निगेटिव्ह घेतली पाहिजे. सो फोकल लेंथ ऑफ कॉन्केव्ह मिरर इज निगेटिव्ह. सो निगेटिव्ह 10 सेंटीमीटर वी टेक. ऑब्जेक्ट डिस्टन्स, ऑब्जेक्टसुद्धा डावीकडेच ठेवलेलं आहे त्यामुळे ते सुद्धा निगेटिव्ह घ्यायला लागेल, निगेटिव्ह 30 सेंटीमीटर. हाईट ऑफ द ऑब्जेक्ट इट इज प्लेस्ड height of the image, not object, height of the image. Image is inverted image. Inverted image, it is given in the first line of the question. So, inverted means the downward, vertically downward from principal axis. So, it is taken as negative also, negative 5 centimeter. Image distance V is equal to question mark, height of the object H1 is equal to question mark. So now we can solve this sum. According to the mirror formula, 1 upon V plus 1 upon U is equal to 1 upon F. We have write down the mirror formula. Next, so 1 upon V is equal to 1 upon F. This 1 upon U we just shift or transpose to the RHS, so it become negative. So what we get, second step, 1 upon V is equal to 1 upon F minus 1 upon U. Now here we can fill up the substituting the values. Value of F is equal to minus 10, value of U is equal to minus 30. Now if we calculate this 30 minus 10 by cross multiplication, we get here 30 minus 30 into 1 minus 30 minus 10 upon 10 into 30 minus 10 minus 30, its product is
300. So is equal to minus 30 minus plus 10 upon 300 is equal to minus 20 upon 300, 0 0 cut. So we get minus 2 upon 30. The answer we get minus 2 upon 30. 1 upon u is equal to minus 2 upon 30. These calculations are important. Now 1 upon, here we can divide 2 ones are 2, 2 15s are 30. So 1 upon 15 minus 1 upon 15 means 1 upon minus 15 we get. So V is equal to minus 15. So that answer we get. Here V is the image of the screen. V is the image of the, means distance of the image. So from the mirror, left side of the mirror, as it is negative, it comes negative. 15 centimeter negative is means it is the, we have to place the mirror at left screen at the left of the side of the mirror at 15 centimeter. Next, magnification is equal to H2 upon H1 is equal to minus V upon U. This is the formula for the magnification. So if we make cross multiplication for this, if we make the cross multiplication, we get H1 into V is equal to U2, not U2, we get U by cross multiplication. What we get? H1 into V minus second cross multiplication is equal to, we get is equal to U into H2. So therefore, next step we get here minus. Next step we get H1 is equal to, if we transpose this V to the right hand side, then we get denominator V, and we get U minus U into H2 upon V. So filling the values, minus 30 into minus 5 upon minus 15. So here we can calculate is equal to minus 30 and minus 5. Calculation 3 5 are 15. So positive 150 we get and minus 15. So here 15 ones are 15, 15 ones are 15, 10. So here we get minus 15. We get value 10. Fifteen ones are 15, 15 twos are. So here we get also 10 centimeter. Minus 2 into minus 5 is equal to 10 centimeter. So height is always positive. Height of the object is 10 centimeter. Thus image will be real and diminished. So therefore, Rajeshri has to place the screen 15 centimeter. This is the answer of this. And for this we get the answer of this. We get this. So 2 parts were there, 2 answers we got here. Last part we have to take here, and this is the image. Always remember,
The image in front of the mirror which can be obtained on a screen is called real image. For any position of the object, the convex mirror always produced, a convex mirror always produces an erect diminished image which is smaller than the object, and it is situated behind the mirror. It is situated behind the mirror. So the image which is behind the mirror and thus cannot be obtained on the screen is called a virtual image. In Marathi it is called as abhasi, virtual image. The magnification of such image is less than 1. व्हर्च्युअल इमेज जे आहे त्याचं मॅग्निफिकेशन म्हणजे विशालन जे आहे ते 1 पेक्षा कमी असतं, म्हणजे अपूर्णांकामध्ये उत्तर त्याचं येतं, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. ऑलवेज रिमेंबर दिस थिंग. सो दॅट्स हियर वी हॅव कंप्लीटेड द लेसन ऑन द spherical mirrors. So very good information we got here. In our day-to-day life, we see the spherical mirror, we use the spherical mirror, but we cannot get the concept over there. So for experiment, we should have the clear our concept so that we can do some experiment and we get the knowledge according to that. तर अशा पद्धतीने हा धडा आपण पूर्ण केलेला आहे. मला आशा आहे की तुम्हा सगळ्यांना हा धडा व्यवस्थित समजला असेल, यातील कन्सेप्ट अगदी तुमच्या आणि क्लिअर झाले असतील. हा व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि गुरुकृपा क्लासेस नारायणपेठ हे जे आपलं चॅनल आहे ते नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ हे आम्ही आता तयार करत आहोत तुमच्या अभ्यासासाठी. ते तुम्हाला उपयोगी पडतील आणि व्हिडिओ तुम्हाला बघता येतील, जेणेकरून तुम्हाला तुमचा अभ्यास देखील छान या पद्धतीने पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघून पुन्हा पुन्हा कन्सेप्ट ह्या क्लिअर करून घेता येतील. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. नक्की सबस्क्राईब करा आणि माझा हा व्हिडिओ बघितल्यानंतर पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचे धन्यवाद.